आसली. 4 दीस जेवणाची व्यवस्था असली. 4 दीस 4 रथ झाले आणि 4 दीस देवीची 4 रथानं. फर्स्ट डे चांदी रथानं मिरवणूक झाली. सेकंड डे मयूर रथातून मिरवणूक झाली देवीची. थर्ड डे सूर्य रथातून आणि फोर्थ डे आज सकाळी महारथातून देवीची मिरवणूक झाली आणि जात्रेची सांगता झाली. 4 दीस बरे प्रमाणात लोक जात्रा येयले, भाविक जात्रा येयले. त्यांची व्यवस्था आम्ही व्यवस्थित केली सगळी. आनीक जी आमची गव्हर्मेंट यंत्रणा जी आसली पळय, पोलीस बंदोबस्त, बाकीचे फायर ब्रिगेड, त्यांनी लायट, इलेक्ट्रिसिटी, वॉटर सगळ्यांनी आमकां बरे प्रमाणे आमची जात्रेक बरें हेल्प केलें. तेंकां सगळें हांव एक तेंचो उपकार मानता. अंदाज कितलेसो लोक तुमची जातले? म्हाका दिसता एक 10-12 हजार लोक जाले. जेवणाक सगळ्यांचं जेवणाचे अरेंजमेंट तुम्ही केलं? आमकां बऱ्यापैकी जेवणाची व्यवस्था केली. बरें.